नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनल आज काय नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज काय नवीनच्या आजच्या भागामध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. MHT-CET रिझल्ट संदर्भात महत्त्वाची माहिती आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचं आहे, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येईल. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण की तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून जी बाजूला बेल आयकन आहे त्याला प्रेस करून ऑलवरती नक्की क्लिक करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर मिळत राहील. आणि MHT-CET रिझल्ट 2020 संबंधात तुमच्याकडून कोणतेही अपडेट मिस होणार नाही आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक सूचना आणखी, जर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन झाला नसाल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे. तर त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तिथे मी तुम्हाला सर्व अपडेट देत असतो. तर जॉईन व्हायला विसरू नका. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिली आहे किंवा तुम्हाला कमेंट्समध्ये फक्त आज काय नवीन लिहून पाठवायचं आहे. जो विद्यार्थी आपल्याला आज काय नवीन लिहून पाठवेल त्या विद्यार्थ्याला आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून त्या विद्यार्थ्याकडून कोणती अपडेट मिस होणार नाही आहे. तर तुम्ही आज काय नवीन लिहून पाठवा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंकला क्लिक करून तुम्ही जॉईन व्हायला विसरू नका. आता महत्त्वाची बातमी मित्रांनो अशी आहे की रिझल्ट संदर्भात महत्त्वाची बातमी की उद्या तुमचा रिझल्ट लागू शकतो. तर मित्रांनो, उद्या जाहीर होईल. ह्या संबंधात महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीत असेल की CET सेलकडून मित्रांनो एक नोटीस जारी करण्यात आली होती. ती म्हणजे तुम्ही बघू शकता स्क्रीनवर तुम्हाला बघायला मिळेल. तर या नोटीसमध्ये सांगण्यात आलं होतं MHT-CET 2020. तर यामध्ये मित्रांनो तुमची आन्सर कीची डेट दिली होती आणि रिझल्टची डेट सुद्धा दिलेली होती. ठीक आहे मित्रांनो, तुमची आन्सर की मित्रांनो तुम्हाला सर्वांना माहीत असेल 10 नोव्हेंबर 2020ला आली आहे. आणि मित्रांनो त्यानंतर तुम्हाला सांगितलं होतं 10च्या नंतर मित्रांनो 10, 11, 12 या 2 दिवसामध्ये तुम्हाला ऑब्जेक्शन करायचं होतं. जर तुमचे क्वेश्चन चुकलेले असतील तर तुम्हाला या ठिकाणी ऑब्जेक्शन करायचे होते 10 ते 12 नोव्हेंबर 2020 दरम्यान. ठीक आहे. आता त्यानंतर तुम्ही जर बघितलं असेल तर तुम्हाला यामध्ये बघायला मिळेल महत्त्वाचं म्हणजे की तुमचं रिझल्टची डेट त्यांनी दिली होती 28 नोव्हेंबर 2020च्या आत, म्हणजे बिफोर 28 नोव्हेंबर 2020. यानी की मित्रांनो तुम्ही बघू शकता 28 नोव्हेंबर 2020च्या तुमचा रिझल्ट आज डिक्लेअर केला जाईल असं CET सेलकडून नोटीस जारी केलेली आहे. पण 28 नोव्हेंबर 2020च्या आत, 28 नोव्हेंबरच्या आत कोणत्या तारखेला तुमचा रिझल्ट लागेल याबाबत त्यांनी काही घोषणा केली नाही किंवा त्यांनी बातमी दिली नाही आहे. ठीक आहे. पण 28 नोव्हेंबर 2020च्या आत तुमचा रिझल्ट हा नक्की जाहीर केला जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आजची तुमची तारीख काय आहे आणि त्याच्या अंदाजे तुम्ही बघू शकता तुमच्यापाशी किती दिवस शिल्लक आहेत. ठीक आहे. तर तुम्ही तारीख बघा आणि तुमच्यापाशी किती दिवस शिल्लक आहेत हे तुम्ही बघा. ठीक आहे. आणि तुमचा रिझल्ट उद्या कसा जाहीर होणार तेही तुम्हाला सांगतो, म्हणजे लक्षपूर्वक तुम्ही तुमच्या लक्ष संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इथे बघायला मिळेल स्वतः ही मित्रांनो, ही सुद्धा एक नोटीस होती. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता यामध्ये तुम्हाला डेट दिली होती आणि ती डेट कशी होती ही तुम्ही लक्षपूर्वक बघा. तर मित्रांनो यामध्ये सांगितलेलं आहे की 30 नोव्हेंबर 2020च्या तुमची फर्स्ट इयरची ॲडमिशन हे कंप्लीट झाले पाहिजे असं सांगितलं आलेलं आहे. ठीक आहे, गव्हर्नमेंटकडून. तर मित्रांनो 30 नोव्हेंबर तुमची लास्ट डेट असणार सांगण्यात आलेलं होतं. ही डेट तुम्ही बघू शकता फर्स्ट इयरचं. यामध्ये बघा मित्रांनो, फर्स्ट इयर तुम्ही यामध्ये बघू शकता. फर्स्ट इयरची तुमची ॲडमिशन हे 30 नोव्हेंबर 2020च्या तुमची कंप्लीट झालं पाहिजे असं यामध्ये सांगण्यात आलं आहे. याचा अर्थ असा आहे विद्यार्थी मित्रांनो की 30 नोव्हेंबरच्या अगोदर तुमचे ॲडमिशन हे चालू झाले पाहिजे. म्हणजे जवळ मित्रांनो तुम्ही बघितलं असेल तर 20 किंवा 15 दिवस अगोदर किंवा 10 दिवस अगोदर तुमचे ॲडमिशन चालू झाले पाहिजे. म्हणजे जवळ 30 नोव्हेंबर 2020च्या तुमचे ॲडमिशन हे क्लोज होतील. पण मित्रांनो CET सेलकडून जी नोटीस आलेली त्यामध्ये सांगण्यात आले की 28 नोव्हेंबर 2020च्या तुमचा रिझल्ट डिक्लेअर केला जाईल. पण मित्रांनो आता 28 नोव्हेंबर 2020च्या कोणत्या तारखेला रिझल्ट डिक्लेअर होईल त्या बाबतीत CET सेलने नोटीस जारी केलेली नाही आहे. ठीक आहे. मग आता मित्रांनो विद्यार्थ्यांमध्ये प्रश्न निर्माण व्हायला लागलाय की रिझल्ट कधी डिक्लेअर होईल. पण विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर बघितलं असेल तर आता तुमच्याकडे तारीख काय आहे आणि ह्यामध्ये सांगण्यात आलं की 30 नोव्हेंबर 2020च्या आत, म्हणजे जवळ मित्रांनो 15 एक दिवसाच्या तुमचं ॲडमिशन हे चालू होतील. आणि तुम्ही जर बघितलं असेल तर लवकरच रिझल्ट हा डिक्लेअर केला पाहिजे, कारण की ॲडमिशन तुम्हाला घ्यायचे आहे. ठीक आहे. आणि तुम्हाला सांगितलेलं तुम्हाला कोणकोणते मित्रांनो, जर तुम्हाला यासंबंध ह्यासंबंध तुम्हाला फुल व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला कोणकोणत्या फील्डमध्ये तुम्हाला कोणकोणते व्हिडिओ हवेत. मग जसं BSc ॲग्रीचं किंवा तुम्हाला डी-फार्मसीचं या संबंधात तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा, म्हणजे जेणेकरून त्या संबंधात तुम्हाला मी संपूर्ण नॉलेज एका व्हिडिओमध्ये देऊ शकेल. तर विद्यार्थी मित्रांनो कमेंट्समध्ये नक्की टाईप करा, जेणेकरून तुम्हाला मी संपूर्ण व्हिडिओ त्या संबंधात बनवेल. ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे की 30 नोव्हेंबर आणि तुमची 28 नोव्हेंबरच्या तुमचा रिझल्ट डिक्लेअर केला पाहिजे असं सांगण्यात आलं आहे. आत लागणार आहे. ठीक आहे. 28 नोव्हेंबर 2020च्या आत. आता मित्रांनो तारीख काय आहे मग रिझल्ट लागण्याची? तर तारीख अशी मित्रांनो तुम्ही जर बघितलं असेल तर उद्या तुमचा रिझल्ट लवकरात लवकर जाहीर करण्याचे जास्त चान्सेस आहे. आता चान्सेस कसे आहेत मित्रांनो तेही तुम्हाला सांगतो.
कारण की जर 30 नोव्हेंबरच्या तुमची जर फर्स्ट इयरची ॲडमिशन कंप्लीट करणं आहे, मग रिझल्ट लवकर लागला पाहिजे. जर रिझल्ट लागला, तुम्हाला मार्क्स कळले, तेव्हाच तुम्ही ॲडमिशनच्या दिशेने वाटचाल करणार आणि आता तुम्ही वाटचाल करू शकणार नाही आहे. जर विद्यार्थी मित्रांनो जर तुमचा रिझल्ट लागला, तर चांगले विद्यार्थी चांगल्या प्रकारे ॲडमिशन घेतील आणि टॉपच्या कॉलेजला ते ॲडमिशन घेतील, ठीक आहे. म्हणून तुमचा रिझल्ट उद्या लागण्याची दाट शक्यता आहे. पण विद्यार्थी मित्रांनो आता उद्या लागणार की नाही लागणार? पण मित्रांनो उद्या लागण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे, की उद्या तुमचा रिझल्ट जाहीर केला जाईल, ठीक आहे. ही महत्त्वाची तुम्हाला नोटीस दाखवली ही सुद्धा. आणखी महत्त्वाची मुद्दा मित्रांनो लक्षात घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता लोकमत पेपरमध्ये आलेली बातमी होती. उदय सामंत सरांनी सांगितलं होतं. मी तुम्हाला ही सुद्धा अपडेट मागच्या व्हिडिओमध्ये सांगितली होती. पण पुन्हा लक्षात घ्या काही विद्यार्थ्यांनी बघितले नसेल तर CET नोंदणीसाठी मित्रांनो मुदत देण्यात आली होती. तुम्हाला सर्वांना माहिती असेल. ते सोडा. आता महत्त्वाचं आहे की सैनिकांच्या पल्ल्यांना व्यावसायिक 5% राखीव जागा देण्यात येणार आहे मित्रांनो. अगोदर काय व्हायचं तर तुम्हाला बघू शकता तुम्ही. आता मित्रांनो यामध्ये सांगण्यात आलं अगोदर काय व्हायचं तर माजी सैनिकांचे जे काही पाल्ले असतील तर त्यांच्यासाठी प्रवेशासाठी आता 5% जागा आरक्षित ठेवण्यात येणार आहे. यापूर्वीच्या जास्तीत जास्त 5 जागांची अट रद्द करण्यात येत आहे. मित्रांनो यापूर्वी काय असायचं तर 5 जागांची अट असायची. आता ती अट रद्द करण्यात येत आहे आणि आता 5% जागा या राखीव ठेवण्यात येणार आहे म्हणजे आरक्षित ठेवण्यात येणार आहे. स्वतः उदय सामंत यांनी ही माहिती सांगितलेली आहे. ठीक आहे. तर तुम्हाला सर्वांना ही सुद्धा माहिती कळाली असेल. दुसरं म्हणजे की परीक्षेबाबतीत परीक्षांच्या संदर्भात जे काही घोळ झाले असतील तर त्या बाबतीत चौकशी समिती निवडण्यात येणार होती. तीही तुम्हाला इथे माहिती सांगितलेली आहे. ठीक आहे. जर पूर्ण माहिती सांगायला गेलं तर व्हिडिओ नक्की लांब बनू शकतो म्हणून मी तुम्हाला शॉर्ट स्वीट संपूर्ण नॉलेज देत आहे. लक्षात घ्या. आता बघा दुसरा मुद्दा तुम्ही बघित असेल तर MHT-CET बाबत विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी होती की MHT-CET 2020 प्रवेश परीक्षेच्या PCM व PCB या गटाकरता ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षेचे प्रवेशपत्र डाउनलोड केले आहेत परंतु अतिवृष्टीसारख्या कारणामुळे ते परीक्षेला बसू शकले नाहीत अशा विद्यार्थ्यांना परीक्षेची पुन्हा संधी दिली जाईल. त्याची विशेष सत्रात परीक्षा घेतली जाईल सांगण्यात आलं होतं. तर त्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुद्धा चालू झाल्या होत्या आणि ते सुद्धा परीक्षेला बसले होते. म्हणजे त्यांना सुद्धा चान्स मिळाला आहे कारण की त्यांनी फी भरलेली त्यांनी हॉल तिकीट सुद्धा डाउनलोड केले. तर त्यांच्यासाठी सुद्धा सुवर्ण संधी उदय सामंत सरांनी उपलब्ध करून देण्यात आली होती. आता दुसरा मुद्दा मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता महत्त्वाचं हे होतं तर तुम्हाला कमेंट्समध्ये हे सुद्धा टाईप करायचं आहे. ठीक आहे. आता मित्रांनो बघा तुम्हाला हे दिलं आहे की इंजिनिअरिंग प्रवेशासाठी CET अट शिथिल करा असं मागणी केली जात आहे. आता मित्रांनो तुम्हाला कमेंट्समध्ये टाईप करायचं की इंजिनिअरिंग प्रवेशासाठी CETची अट जी आहे तर ती शिथिल केली पाहिजे की नाही केली पाहिजे तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवायचं आहे. आता मित्रांनो यामध्ये जो महत्त्वाचा मुद्दा होता तो लक्षात घ्या. तर महत्त्वाचा मुद्दा यामध्ये असा आहे मित्रांनो बघा केवळ महाराष्ट्रात अभियांत्रिकी प्रवेशासाठी CET प्रवेशाची अट बंधनकारक केली आहे. बघा मित्रांनो केवळ महाराष्ट्रामध्ये अभियांत्रिकी प्रवेशासाठी CET प्रवेशाची अट बंधनकारक केली आहे. ठीक आहे फक्त महाराष्ट्रामध्ये. आता बघा देशातील इतर राज्यांमध्ये CET मधून प्रवेश दिल्यानंतर रिक्त जागांवर CET परीक्षा न दिलेल्या विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया राबवली जाते. म्हणजे मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांनी CET दिले तर त्यांची प्रवेश प्रक्रिया राबवली जातेच देशामध्ये इतर राज्यांमध्ये. पण त्यानंतर ज्या काही जागा असतात रिक्त जागा तर त्या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांनी CETची परीक्षा नाही दिली तर त्या विद्यार्थ्यांची सुद्धा प्रवेश प्रक्रिया त्या ठिकाणी राबवली जाते. तर मित्रांनो या संबंधात अशी माहिती आली की राज्यपाल उच्च व तंत्र शिक्षण मंत्री यांनी यावर सकारात्मक निर्णय घेऊन CET परीक्षेची अट रद्द करावी अशी मागणी केली जात होती. ठीक आहे. तर तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की टाईप करायचे की CETची जी काही अट आहे अभियांत्रिकीसाठी तर ती अट रद्द केली पाहिजे की नाही केली पाहिजे कमेंट्समध्ये नक्की कळवा. म्हणजे जेणेकरून आपल्याला सुद्धा तुमचं मत कळेल की CETची अट रद्द केली पाहिजे की नाही रद्द केली पाहिजे. ठीक आहे. तर कमेंट्समध्ये टाईप करायला विसरू नका. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कोण विद्यार्थी टाईप करतो हे सुद्धा आपण बघणार आहोत. ठीक आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळत राहील आणि अशाच प्रकारचे तुम्हाला मी नॉलेज देत असतो. आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे की जर तुम्हाला हे जे काही पुरावे तुम्हाला दाखवले जे काही नोटीस दाखवले ते जर तुम्हाला हवे असतील तर तुम्हाला काय करायचं आहे डिस्क्रिप्शनमध्ये आपले टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला दिली आहे. त्यावरती क्लिक करून तुम्ही जॉईन व्हा. तिथे मी तुम्हाला संपूर्ण हे जे काही मटेरियल आहे ते तुम्हाला तिथे प्रोव्हाइड करून देईल. आणि विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला तसं करता येत असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये फक्त आज काय नवीन लिहून पाठवा. जेणेकरून स्वतः मी तुम्हाला एक लिंक देईल त्यावरती क्लिक करून तुम्ही जॉईन होणार आहात. तर आज काय नवीन लिहून पाठवा म्हणजे जेणेकरून स्वतः तुम्हाला मी जॉईन करून घेणार आहे. आज काय नवीन लिहून पाठवा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंकला क्लिक करून तुम्ही जॉईन व्हायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.